मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी मंगलम भगवद्भज श्री राम हनुमत सेव्यं श्री कृष्णं भीमसेव्यं श्री व्यासं श्रीमदानंद तीर्थं सेव्यं भजे ब्रह्मानंदः गुरवः साक्षात् आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम। आयचे एक मीटिंग आमची समाज बांधव उपस्थिती आसाची। आयचे हे कार्यक्रमाक गांवतुलेना परगांवतुलेना आज येल्लापुराक येवन स्वाम्यान एक कार्यक्रमाची रूपरेष कसं आसा हाचे बद्दल एक चर्चा करता आसा आनी अनेक लोक हांगा आयिल्ले आसाची। तुम्ही सर्व लोकांना एक विश्वास आहे आम्ही लागीं कालचे दिवसाक निर्धार केले खूब लोकांक आपुय एकादशी आसा आनी एकादशी कशी एक बरे विचार तुमकां सांगले म्हणल्यार एक उद्देश आसा। कालचे दिवसाक आमगे समाज बांधवांक आम्ही एक दूरवाणी रूपारी तांकां विशय पावले आनी खाली एक फोनाचेर लोकहित येता म्हळ्यार आमगे 550 कोटीक आमगे समाज बांधव कितला आमकां सहकार काम एक निदर्शनांत आमकां कोण वता आसा। आज तुमगेल्याक आमगे मनात विचार कसा आसा ते तुमकां प्रस्तुत करता म्हण जो पर्यंत तुमकां आमगे विचार कळना तो पर्यंत तुमकांय कळना की हे अभियान कित्याक आरंभ केल्या। खूब लोकांक दिसता आसा की 550 वर्ष जाले त्या निमित्तान स्वाम्यान 550 कोटी हे राम नाम तारक मंत्र जप अभियान स्वाम्यान हातांत घेतले अशें तुमकां दिसता। विशय किंतु ताचे किता पूर्व आमकां स्फूर्ती कशी मेळ्ळी, स्वाम्याक हे मनांत कशी आयले, स्वाम्याले विचार कशी आयलो इतलो व्हड 550 कोटी म्हणजे सुलभ न्ही। राम तारक मंत्र सुलभ आसा किंतु ताची मागची कसं एक संख्या आसा 550 कोटी 100 कोटी आडना 200 कोटी ओके एकदम 550 कोटी स्वाम्यान हे एक विचार सांगलो तर तुमगे कळटा आमगे मनात कसं नाशिल्लें आमकां स्फूर्ती आमकां मोटिवेशन कशी जालें आमगे मनात ते विचार कशी आयलो हे घर काम केल्यान कशी आयले हे तुमगे सांगले नंतर तुमकां कडेन कळटा की स्वाम्यान करचें हें योग्य आनी तुमगे मनात कितें कितें व्हड घेतल्या मारे पयले इतलो व्हड जबाबदारी आसा तातूंय इतलो व्हड जबाबदारी घेतले तातूं कितलो येताची कितलो ज्ञानाची आनी आमगेले साना चौडमा वचून बेंगलोर बसल्याची स्वाम्यान एकदम इतलो संकल्प घेतले आतां आमी तांगेले उत्तर पालन करता कसं नाही कितें म्हणून खूब लोकांक दिसता किंतु त्या उपकार किता पयले आमगे मनात विचार केले 2021 सांतू तुमकां आसा आमगे प्रिय गुरुवर्य स्वाम्याले एक अचानक कसं एक संदर्भ आयलो आनी ताणें वृंदावन सजयलें। तदनंतर आमी आलोचन केलें की तें एक बरें सौकर्य जावपाक आशिल्लें एक वास्तू निर्माण करता तें आमी निर्माण केलें। 2022 सांतू ताचें उद्घाटन केलें। कडेन आमी अशी आलोचन करचे लागले कडेन थट्टणे आमकां उडूक आसलें की आमकां 2025 मठ आरंभ जावन 550 वर्ष जाता आसा। सो जाता आसा म्हणटलें आमी मठाचे आमगे केंद्र मठ पर्तगाळी सो पर्तगाळी मठाचे एक नूतनीकरण करे एक वास्तू निर्माण करे मुखार सांगू आमी एक पाठशाला आरंभ करता चौडवान येवपाक
चौडवान येवका म्हळ्यार तांकां शिकोवचें ते टिचर्स आनी येवका तांकां शिकयताले कोणेय टिचर्स आनी ना जाले तांकां रावची वेवस्था ना जाले आमगे चौडवांक आमी कशें शिकोवचें जाता कित्याक म्हळ्यार तुमकां खबर आसा प्रत्येकाळी खंय आसता खंय आनी थंय उठूची रितीचें सौकर्य म्हळ्यार रानांत आसा उठूच आमी इन्फ्रास्ट्रक्चर करता तांकां रावची वेवस्था करता तेन्ना मात्र कोणें तरी चौडवांक थंय शिकोवचें कोणें तरी मास्टर मेळटा म्हण उद्देशान तर आमी कशें केलें 2025 आमगेले 50 वर्ष पूर्ण जाता ताची कितें मास्टर आमकां रावचें एक फ्लॅट ही वेवस्था चौडवांक शिक्षण घेवचें जाल्यार वेवस्था नवीन लायब्ररी त्या नेशीची खाली चौडवांक 5 वर्सांचो कोर्स न्ही आमी तांकां लागीं 12 वर्सांचो कोर्स दिवंक म्हणून आमी संकल्प केलो तांकां खाली वैदिक वृत्ती मात्र न्ही संस्कृतांत पंडित करून फाल्यां पुराण की नाजाल्यार तर्क की व्याकरण की खंयचेय रितीन तांणी सक्षम जावन गेलो उट्ट लोकांक उत्तर दिता जाल्यार एक विद्वान पंडित जावपाक मेळ्ळे उद्देशान ताका वेवस्था केलें त्या निश्ची आतां ऑलरेडी आमी एक संस्कृत युनिवर्सिटी वचून एप्लिकेशन घेवन हाले चौडवांक ते सर्टिफिकेट दिले मठांत निश्ची हाले अमेरिका वेले वयते ताका गौरव मेळटा मेळटा जाल्यार एक वेवस्था वयते आमी आतां आरंभ केले ते मुखावेल्या वर्सांक आमी सांगताले सो आतां चौडवांक वेवस्था करता चौडवांक राखताचे तांकां तसो प्रॉब्लम ना बट चौडवां शिकतालो मास्तर तो राखताले प्रत्येकाळी हाले 4 विशय आसा व्याकरण शिकोवपाक जाता तर्क शिकोवपाक जाता वेद शिकोवपाक जाता कर्मांग शिकोवपाक जाता संस्कृत शिकोवपाक जाता एक विशयाक एक मास्तर मेळ्ळे मेळ्ळे इतले 5 मास्तर राखता 5 मास्तर येता जाल्यार तो एकलो येत वे कित्याक कुटुंब समेत जावन येता कुटुंब समेत जावन आयले ताका रावचें ही वेवस्था करता आमी मठांत तें जायना मठांत सोमेल वाचता उरता बायल उरताची चौडूं उरताची तांगेर एक केलो विचार उरता फाल्यां मास्तर सांगलो ನಮ್ಮ ಕುಟುಂಬ ಎಲ್ಲ ಬರಬೇಕಂತ ಇದ್ದಾರೆ ಅವ್ರ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗುತ್ತಾ ಅಂತ ವಿಚಾರಲೆ आम्ही कसं म्हणता आम्ही आमचे चौडवांक नजर करता तांगेर शिक्षणात जबाबदारी तांगेर भविष्यात जबाबदारी जर स्वाम्यान घेतले ते चौडवांक आमी न्याय करता फाल्यां मास्तरान सांगले बायल चौडवांक रावचें जाल्यार हांव राखना म्हळ्यार आमचे चौडवांक भविष्य आमी काळखांत तशें जाता तर पुन्हा आमी कसं आलोचन केलें की चौडवांक उत्तम शिक्षण मेळटा खातीर आमी रावची वेवस्था प्रत्येकाळी मठांत करता तसले एक बार फ्लॅट आमी आतां वेवस्था केल्लो आसा फाल्यां कोणेय तरी मास्तर राखलो म्हळ्यार चौडवांक फायदो जाता आनी चौडवांक फायदो जाल्यार आमच्या समाजाक फायदो जाता त्या निमतान आमी थंय कन्स्ट्रक्शनाचें आरंभ केलें त्या दिशीची रामनवमी कोण येतात तांकां मनांत आसा स्वामी सांजे रथ तांडिताचे कडेन जाले रथ तांडिले कडेन कसं महापूजा जाता आरती जाता रात्री आनी ओड तांडिताची रात्री एक हॉल्ट आसता त्या पळोवचें मन आशिल्लें किंतु रातच्या वेवस्था ना बाकी आशिल्ले कुटुंबाची बाकी लोकांक मेळटले आनी ते रातचे हॉटेलांत रावचे आनी रातचे आनी रात्री बसता कसं करचें आनी ते हॉटेलांतल्यान मन घेवपाक बसतात त्या निमित्तान रामनवमीक आयले लोकांक पयलींची रातचे तसले एक नवीन कॉम्प्लेक्स रामनवमीकाक रातचे तसलेच वेवस्था ताचे पयलींची आमी काम चालू केलें पुरो स्वाम्यान चौडवांक बद्दल काळजी घेतली चौडवांक बरें जावपाक मेळटा कितें मास्टराक कितें वेवस्था केली रामनवमीक लोकांक रथ तांडूची हॉल पळोवचें ताका वेवस्था केली तर रूम आनी कितें कोण करचें हालीं दिसो ओट मठ बांदले हालीं इतलो चौडूं थंय राखताचे हालीं इतलो मास्टर थंय राखताचे रामनवमीक इतलो लोक येताचे हालीं इतली स्वच्छता आनी कोण करचें तेतून लेबर गव्हर्नमेंट वेगळे बांदले हालीं रथ बांदता आयलो ताकाय वेवस्था आसा हालीं कसले तरी एक कार्यक्रम आसा एक वाचपेच आयलो ताका वेगळे रावचें आसा केलो करता आमगे रामनवमी उत्सवाक काणकोणच्यान पोलीस येताचे पोलीस येताना
आमचे रातचे 2 तास रातचे कसं ती मी राहू सुचल हल्ले चौडू आणि मठात जातात रामनवमी तुम्ही बाहेर टाकना आम्ही चौडू कसं ऍड करण्याची तांगे लोक तसे असभ्य जाऊन वर्तन करण्याची आणि तांगे लोक आम्ही राखून लागण्याची त्यातून तांको बाहेर काढला त्यातून बाहेर आम्ही लेफ्ट गव्हर्नमेंट केले हल्ले कथांनी सांगले आता तुंबकच पट्टल आणि मठ तिथल्या विचाराचा कसं हल्ले त्यांनी सांगले आम्ही कुटुंब समेत ह्या एकापैकी आम्ही व्यवस्था केली तू तुझे बाहेर तुझे चौडून घेऊन गेलो मठाचे कसं काम असा स्वच्छता काम असा ना बाकी कसं काम असा त्यांचं खर्चेही विघ्न यांना सुटली त्या वेळेची ब्लॉक बांधली पण आम्ही कोणकोणाला विचार केले आम्ही गेले चौडू मला विचार केले चौडू माग शिकोचे जॉब मास्टर जॉब त्याच्या शिक्षण घेतले त्याच्या समाजात वर जाता खाली रामनवमी लोक येतात लोकांना कुठची काळजी घेऊन आम्हाला केले एकच गव्हर्नमेंट केले पण आम्ही एक चूक केली आम्ही एक चूक केली इथला मोठी व्यवस्था केली आहे त्यावर आलोचन केले आम्ही 550 वर्ष मठाच्या कामाला केली आम्ही ह्या उटूची कन्स्ट्रक्शन केले चौडू ह्या जाऊ का समाजाकडे जाऊ का त्याच्या बाकी लोकांकडे जाऊ का तेव्हा तिथे कसं आलोचन केलं तेव्हा आलोचन केलं आम्ही बाकी आलोचन केलं तेव्हा तिथे कसं आलोचन केलं हे आम्ही रात्री निधनताना एक पण आमका शिवूर असाय इथल्या लोकांची वैभव वाढवून घेतलाय प्रत्येकाने मठात खाले त्या मस्त बरे फ्लोरिंग केलंय मस्तीचं बरेची लाकडाचं काम केलंय किंतु कोणा निमित्तानं हे संस्थान आरंभ झालंय त्या संस्थेबाब हा कसं केलंय आणि कसं केलं म्हणजे मला प्रश्न केला कसं नाही केलं चौरमा केलंय समाजातलंय रामनवमी विषय लेबर सांगून विचार केलाय त्याबद्दल विचार केला आम्ही त्याबद्दल विचार केला पहिली त्याबद्दल विचार कर कशी पडेला कलियुग खान कशी ह्याचा तापमान सांगते तेव्हा लोकांस गरजेचे केलो पडता विसरले पडता कडे आमका कळले की आमची ही चुकताच आम्ही बाकी चुकूची वैभव वाढवून घेतलाय किंतु रामाला प्रीत्यर्थ रामानं ह्या संस्था निर्माण करून दिलाय रामाला किती आम्ही कसं करता असाची म्हणजे प्रश्न उत्तर अवकाशी त्यातून हे अभियान इतिहास निर्माण करते नाही इतिहास निर्माण करते खाली इतिहासात बरेच आहे की असं अभियान तू आंबेले समाजात बौद्ध सारस्वत ब्राह्मण समाजात प्रथम पडता असं एक अभियान घडलं म्हणजे खाली इतिहास कसं सांगताय इथे है इतिहास निर्माण करते है अभियान नहीं है आपको बाय प्रोडक्ट इतिहास निर्माण जो छे खाली तुम गेले चौडूम तुम्ही त्या अभियानात अशी म्हणजे हे काम बाय प्रोडक्ट आम्ही मेन उद्देश कसा म्हणाले आमगे तो प्रभू रामचंद्र देवालय कृपानुग्रह आणि तागे प्रीती इथे हे अभियान बिना बाकी कसं नाही इतिहासात आम्ही हे अभियान करताना सेकंड प्रश्न तुमका येता स्वाम्याक देवाबद्दल कसली कर कामना असले असं नाही करत तसे दिले 100 कोटी करत तसे दिले 550 केले दान सोड स्वाम्यांना केलं लोकांना दिसतात एकदम 550 उठले कशी स्वामी देवाबद्दल कर काम नसले स्वामी उपकार स्मरण करचे स्वामी विचार असे 100 कोटी करा 200 कोटी करा 300 करा एकदम 550 उठले आणि कारण एक सांगता आम्ही आता 550 वर्ष चोर गेले ते 550 चोर गेले तर किती स्वामी झाल्यासाठी 24 स्वामी आता 24 स्वामी पीठ कशी असायची आम्ही विचार कसं नशिकी मिळाली जर आम्ही 100 केले म्हणाले ते 100 कोटी 100 वर्षांत किती स्वामी आले त्यांना मात्र डेडिकेट केले कशी झाले उरील लोकांका उरील स्वाम्यांका ते लागे 200 केले 200 वर्ष पर्यंत त्यांचे स्वामी हे केले त्यांना मात्र लागे कशी झाले बाकी स्वाम्यांका सो अशी आमका मनात एक हताशी आहे की 100 वर्षात
म्हणजे 550 वर्षात 100 कोटी केले म्हणाले. आता 550 वर्ष केले 24 स्वामी आहे. 550 इयर्स आहे. 24 स्वामी गणना जातात. त्याची 100 वर्ष घेतले 24 स्वामी गणना जातात ना. 550 वर्ष घेतले मात्र 24 वर्ष 24 स्वाम्याला गणना जातात. तशी जी 100 कोटी घेतले 100 वर्षाचे अंतु कालकी तीर्थ स्वाम्याला सांगे मात्र विषय येतात. अर्थात नारायण तीर्थ स्वामी, वासुदेव तीर्थ स्वामी, जीवोत्तम तीर्थ स्वामी 100 कोटी सांगे मात्र गणन करत असते. बाकी स्वाम्यांपैकी काय त्यातून आम्ही त्यात विचार केले की 550 वर्षात 24 स्वामी गणना जातात. 550 कोटी रामचार्य मंत्र जप केले 24 स्वामी गौरव तशी जाता म्हणले उद्देशाने आम्ही 100 कोटी घेतले ना, 200 कोटी घेतले ना, 300 कोटी घेतले, डायरेक्ट 550 कोटी आणले. आम्ही समाज बांधवांना हे सांगणार की 550 कोटी असे 1000 कोटी करून आम्ही सांगतो. 550 कोटी 550 कोटी झाले पुरो प्लस और माइनस 10%. म्हणजे माइनस करू नका, प्लस 10% म्हणजे 600 कोटी किती झाले पुरो. त्याच्यापेक्षा जड आणि अपेक्षा करणार. आता तुम्ही कळले की 550 कोटीची स्वाम्यांनी ते निर्धार केला होते तुमका विषय पाहिला असा. आता तुमका हे विचार येतात स्वाम्यांना त्याची एक उद्देश करून स्वाम्यांना एक स्फूर्ती मिळेल आणि स्वाम्यांना 550 कोटीचे आहे यांना एक पळेला कोणीही मनुष्य खर्चे तरी एक वस्तू बाहेर खर्चे काय आहे बाहेर खर्च तरी तो पहिले कसं करतात सर्वे करतात. कोणीही असो फ्लॅट जर काम नसले तो आलोचन करतात. अरे हा फ्लॅट केले आणि राग की ना हम खाले एक 5 रुपयाची वस्तू बाहेर खाले लोक खरेदी करतात की ना खाले तुम्ही रामचे असते खाले आमचं वैदिक बशील असा हाव खाले गेला पुरात रामले माग पुरोहित पण मिळत की ना हाव ते गेले खाले बाप लोक आपलेतात की ना हे तुझी पळून देतात पडेतात की ना तुम्ही विषय असताना हाव खाले अंगी बांध मारे खाले लोक येतात की ना हे तुम्ही आलोचन करतात. किंतु आम्ही 550 कोटी रामतारक मंत्र करताना तो गोड अभियान इथले गोड अभियान घडतासा आम्ही त्याला प्रसाद विचारला नाही. आम्ही हे गोड उच्चार करशील पहिले प्रथम पत्ता हे विषय लोकांना सांगचे पहिले आम्ही सर्वे करते ना. आम्ही होनावर कुमटा, शिरसी, सिद्धापूर, सागर, धारवाड, हुबळी, बेळगाव, बेंगलोर, मुंबई हे केलं सर्वे करते की जात की ना अंगा जात की ना जल्ले मात्र करे जाय ना तर आम्ही मागतो ना. आम्ही त्याला वेगळे प्रसाद विचारना नाही. आम्ही त्याच्या गावावर तू विचार जात की ना अंग किती लोक जाता कशी जाता आम्ही करेल की ना केल्यानंतर आम्ही सांगतो ना. आमचे एक विश्वास असेल की आमगेल मागची आमगेल समाज असा आमगेल मागची आमगेल समाज असा किती की म्हणाले आमचे नाही सांगत स्वाम्यांना आमचा आश्रम दीक्षा घेतलीताना स्वामी एक विषय सांगितलं की इतकं वर्ष तुम्ही आमक कशी तुम्ही प्रेमानं तुम्ही आमचे आशीर्वाद घेऊचे आहे आमचे रुद्राक तुम्ही बरे रीतीने चलेले तशी जी आमच्या भागल्या मागशी वरती तुम्ही उरका म्हणून मार्गड स्वामी तुम्ही लोकांना सांगे आमची त्या विश्वास असा की आम्ही कसं नाही चेनातू म्हणजे आम्ही एकदम चढ रीतीने आम्ही काय केलं म्हणून आम कॉन्फिडन्स अशी आहे की आमगे मागशी आमगे समाज आम असा आणि समाजात घेऊन गेलो हे कार्यक्रम करचे आता एक सांगा खाले तुमगेले काम तुम्ही खाले राम नाम अभियान
आरंभ करतात तुमच्या गावचे लोक मात्र तुम सपोर्ट करतात अलेक होन्ना बरा तो राम नाम तारक मंत्र करता तुम्ही सांगलाय बँगलोर जीवन घेता करना हां तो होन्ना वर व्यक्ती बँगलोर असते तो करतात किंतु तो खचकी दुसरे गाव बँगलोर असते तो करतात ना तरी होन्ना वरच अभियान म्हणजे तरी बेळगावच्या लोकांनी येऊन दांडेली लोक हुबळी लोकांनी येऊन करा म्हणे करतात त्यातून होत असा की आंबेल गावात राम तारक मंत्राचे अभियान केले म्हणे त्याची जबाबदारी कोणाक पडतात ते आंबेल गावचे लोक आम्हाला पडतात साईडचे एक दोन चार गाव आमका सपोर्ट करतात पण उर्दू समाजात वट्ट करते उर्दू समाजात लोकांना वट्ट किंतु स्वामीन जर सांगले जर स्वामीन जर हे विषय सांगले गुरु पीठात जर हे विषय जर सांगले त्याला होन्नावर वेगळे वट्ट जातात कुमटा वेगळे वट्ट जातात बेळगाव वेगळे वट्ट जातात हुबळी वेगळे वट्ट जातात धारवाड वेगळे वट्ट जातात संपूर्ण समाज वट्ट जाता म्हणजे एक स्वामी निमित्तान एक गुरु मठा निमित्तान सर्व समाजात लोक एकत्रित जाता म्हणजे आमगे समाजात गुरुपीठ आशिले किती महत्त्वाचे म्हणजे तुमको कोळगे जर तुमगे गावात तुम्ही करीत असले आणि तुमच्या गावा मात्र सीमित झाले किंतु स्वामीना हे विषय सांगितल्यानंतर आज कळया कितले गावचे लोक वट्ट झाले असतात कितले गावचे लोक हांगा आलेले असतात त्या निमित्तानं आमगे समाजात कुठे लोकांना मिळले हे उत्सव करतात रामदेवानं स्वामीचे वैकीची अनुग्रह केले मठाचे वैकीची अनुग्रह केले समाज बांधवाचे वैकीची अनुग्रह केले तर कुठे लोकांना त्या रामचंद्र देवाला उपकार स्मरण करतात तू मैं आमका पहिले मनुष्य जन्म दिला मनुष्य जन्मातू तुम्ही आमका ब्राह्मण जन्म दिला तसं ब्राह्मण जन्मातू तुम्हा वैष्णव जाऊन गेला आमचे असं एक स्थान दे तंतु वैष्णवातू गौड सारस्वत ब्राह्मण जाऊन गेलो आमचं तुम्ही स्थान दिलंय इतलाही देवा आमका उपकार केले तर देवाबद्दल आम्ही कसं केलंय म्हणजे इतले तुम्ही जर प्रश्न झाले मला इतला देवा आमका अनुग्रह केलाय आम्ही देवा किती कसं केले आपण जर तुम्ही प्रश्न झाले त्या प्रश्नाचं उत्तर 550 कोटी राम नाम तारक मंत्र आणि कसं नाही तुमक बर झालं म्हटलंय का कोणाचं तरी बर झाला उद्योगात बर झालाय कुटुंबात बर झालाय चौडुमात बर झालाय आणि कोणाचं तरी बर झालाय तुम्ही कसं करताची देवा तुम्ही कसं तरी अर्पण करताची ना देवा तुझे प्रार्थना केलेलाय माग बर झालाय तुझे हरकी सांगून घेतलाय की मागे एक संतान झाले तू काम ह्या करता तुके पाणी दिता ना तुगेले चरडात तुगेले नाव बदलता कसं नाही तरी तुम्ही माग बर झालं पुढे ना देवा कसं म्हणून घेतलं ते बोलगे तुम्ही अर्पण करताय 550 वर्ष एक वर्ष नाही 2 वर्ष नाही 550 वर्ष 24 स्वामी पीठे राहिले केन्नाही हे पीठे केन्नाही खंड झालं ना अखंड जाऊन गेलो प्रथम नारायण तीर्थ स्वामी आरभ्य जाऊन गेलो 24 स्वामी पर्यंत अखंड जाऊन गेलो परंपरा चालले म्हणाली त्या प्रभू रामचंद्र देवांना आम्ही मठाचे स्वामीचे जितके अनुग्रह केले तुम्ही लेखा आम्ही एकही सांगा गंडकी यात्रेत गेले आमगे स्वामी कुछ पेढी घेऊन गेले दुसरे स्वामी वैद्यचे नेमक केलं ना इंटरनेट ना फोन ना वॉकी टॉकी ना कसं नाही ना जर कसं नाही घडी लक्ष असते जर कसं नाही तरी एक स्वामी धैर्यात गेला भाई कसं नाही तरी एक अवघड त्याने लक्ष असते कोणाला की उत्तर असतं आम्ही स्वामीला की उत्तर ना आम्ही लक्ष उत्तर होतात समाज बांधवाला की उत्तर स्वामी पेढी घेऊन गेले देववरती घेऊन गेला आणि खंचे आमका मूल परंपरेत पावित्र्य असलेले रामदेव घेऊन गेला वीर विठ्ठल घेऊन गेले स्वामींना कसने तरी हे जगात असते की कसन परिस्थिती अशी आहे
स्वाम्यांना मुकाबले स्वामी वेगळे शिष्यत्व दिलं ना. 1998 गणपती आता पूर्ण स्वामींकडे केंद्र दिले. 2017 लागी 18 वर्ष 19 वर्षानंतर स्वाम्यांना आश्रम दिले. आणि केना आश्रम दिले परंपरेत खंचेही स्वाम्यांना 72 वर्षांत आश्रम दीक्षा दिली आहे ना. At the age of 72 खंचेही परंपरेत स्वाम्यांना आंबेड मठ परंपरेत स्वाम्यांना आश्रम दीक्षा दिली ना. 72 वर्षांनी आश्रम दीक्षा दिली तसं स्वामी म्हणाले आमगे गुरु स्वामी है हायेस्ट झाले म्हणे की आरोग्य समस्या स्वामीक वर्टिगो प्रॉब्लेम असा, स्वामीक बॅक पेन प्रॉब्लेम असा, स्वामीक मस्तीचे त्रास असा आरोग्यात, तरीही स्वामींना आश्रम दीक्षा 2017 पर्यंत दिले ना. 2017 मध्ये स्वामी आश्रम दीक्षा दिले. 4 वर्षानंतर त्यांनी गत झाले. 4 वर्षानंतर 2021 सांगतो त्यांनी गत झाले. हे एक्स्ट्रीम लेवल के लोक असल परिस्थिती मठ परंपरेत असायची. तुम्ही सांगा त्या कशी हे मठ अखंड जाऊन चल काम कशी तेव्हा रक्षण केल्यावर सांगत असत. हे एक्स्ट्रीम लेवल आमगे गुरु स्वामी टाइम हे एक्स्ट्रीम लेवल. सेकंड आमगे लक्ष्मीनाथ तीर्थ स्वामी 16 वर्ष त्यांनी बडोदा को त्यांनी अंतर 15 स्वामी रमानाथ तीर्थ स्वामी वेंकटापूरचे लोकांना आयल्याचे त्यांनी होत असा. त्यांनी वेंकटापुरांतून आशिले त्यांनी वेंकटापुरात आशिले आणि तांका खंचे रीती पूर्वना त्यांनी कसं केले की म्हणाली मुरुडेश्वरांतू आशिल तसं एक वटू वेंकटापुरांतू अशी स्वामी भेटी आहेत ना. ते वटूचे स्वामींना दर्पण त्यांना दर्पण पुढे ना स्वामी सांगले त्या चरडाक आम्ही काय करतात आरोग्यात पूर्वना केन्ना प्रसन्नता होत ना, केन्ना प्राण ह्याच्याता होत ना. स्वामी मुकाबील आलोचन करून त्या वटूक एक शिष्य देऊ का म्हणून त्यांनी काय केलं. मुरुडेश्वरात तो वटू मुरुडेश्वरापासून गेलो आपूचे गेले हाऊस पापूस पेटेताना तिथे मला त्या सांगलं मुकाबील का शिष्य देऊ का म्हणून गेलो. स्वामी निर्धार केला चरडाक घाण दिला हाऊस पासून सोडून दिला. हाऊस पासून सोडून दिला अशी निमित्तानं ते चरडा म्हणजे स्वामी न धर ते चरडाचे पडे गुरु दृष्टी ते वटूचे पडील असा. त्यांना चरडू घरात वेगळे येतात. चरडू स्वामीने की हाऊस पापूस पेटेतात चरडू घरात येतात. तिथे पण हाऊस पॅरेज गावचे आपेत असले की तो चरड घरा येतात. किती येताना म्हणाली त्या चरडाक अंगा उंसाणी चालते. अक्का अत्यंत चढ रीती हीट जात असा खंचे रीती नॉर्मल लेवल आहे तो व्यक्तीना वटूना त्यातून तो कसं करत की म्हणाली काही एक तळ की हात वटू गेलो राखला वटू ते तळ्यात त्या राखला थंडसाण जाऊ कामले उंसाण जाता साम गेलो त्या तळ्यात राखला की केल्यापैकी बाहेर उचक येताना तिथे बाहेर यायला होऊन जाते. त्या वटू सांगतात घडे त्या हाऊस पक्षकडे ते स्वामी न दर्शन लागले ना आम्ही आता तिथल्याही केले त्या वटूक आम्ही जबरदस्त जायना हक्का मी स्वामीकडे हस्तांतर केल्यावर मात्र त्याचे मुखातील जीवन बरे रीतीने जाता नाते हक्का एक ना दिले एक त्रास येताची चिकित्सा म्हणून स्वामी नजर या व्यक्ती चेरपडल्या चरडा चेरपडल्या म्हणून ते हाऊस पक्ष कोण गेलो ते वटूक कडे सांगले स्वामी तुके आम होता म्हणून सांगले म्हणून तो वटू धावून गेलो कडे स्वामीला एकूण काय करतात आश्रम दीक्षा घेतात. आश्रम दीक्षा घेतले थोडे दिवसांनी आम्ही रमानाथ तीर्थ स्वामी दर्शन आम्ही थोडे दिवसांना महिने 2 महिने नाही थोडे दिवसांना आम्ही रमानाथ तीर्थ स्वामी दर्शन. जर पहिले घडी कशी असते कसं जातं
देवानं कसं केलंय एक शिष्यांक दिल नंतर गुरु स्वामी गत पावले म्हणली देव इथपर्यंत रक्षण करता एक शिष्या पोट दिल नंतरची असं एक घडीले आम्ही इतिहासात असा मोठ्या परंपरेत असा तेच आणि ते चरित्र सांग की म्हणली आम्ही ते वीर विठ्ठल उभारचे नाही ना दिल्ली शिष्याक वीर विठ्ठल उभारचे नाही ना वीर विठ्ठल ओढसा त्याच्याला बुचकुल कसं ना बुचकुल कसं ना आताचे तिथले सांग असा 8 वर्ष की 9 वर्ष प्राय तिथलेची 8 वर्ष की 9 वर्ष प्राय तिथले प्राय का त्या संन्यासाश्रम दिले आणि आता दर्जे नाही कडे त्या स्वामीला तांगे किंताची चढ अशी कसं आहे बोटू का आश्रम देशले म्हणजे तांगे शिष्य वयोमानात होड किंतु तांगे शिष्य आणि तांगे गुरु वयोमानात सांगा किंतु तांगे गुरु असे एक परिस्थिती मठ परंपरेत असा 14 स्वामी वयोमानात सांगा किंतु गुरु आणि तांगे शिष्य 17 स्वामी वयोमानात होड किंतु तांगे शिष्य म्हणजे असल परिस्थितीत वैकेची प्रभू रामचंद्र देवानं इतकं उपकार स्मरण केलंय आणि इतकं वाचन केलं स्वाम्यानं आता त्या रामदेवा कसं नाही तरी एक देऊ का अर्पण कर का तुमचं बरं झालं तर तुम्ही कशी देवा अर्पण करताय तशी मठात करते स्वामी स्थान मान गौरव अर्पण केलंय त्याची जी स्वामी मान घेऊन स्वामी गुरुपीठाचे श्रद्धेवर घेऊन अनेक शिष्यवर्ग गुरुपीठाचे विश्वास धरले त्या विश्वासात सर्वही वचन देवाने सत्यपूर्वी दिले इथून तू रक्षण केलंय तू गेले किती कसने तरी अर्पण कर कामले आम्ही ते 550 कोटी रामतारक मंत्र जप तू गेले पादारविंदान तू गेले कमल तसं असेल तसं पादारविंदान तू समर्पण कर काम विचार करून हे संकल्प आम्ही माथ्यावर घेतले तुमचं दिसताय की स्वामी किती देते आहे इतकाही विशाल अशी निमित्तान 2022 तुलना अशी आहे 2022 तुलना अशी आहे 2024 आम्ही प्रकट करता सच 2 वर्षात तुलना आमच्या मनात अशी आहे की हे का अशी कर का अशी केल्याने एक होड अभियान देता स्वामी देवाक आणि स्वामी आमच्या परंपरा 24 स्वामी एक संतुष्टी देता गुरु वैद्यची संतुष्ट देव वैद्य संतुष्ट जाता आमच्या उद्देशाने हे आम्ही निर्धार केले आता तुमका मस्तीचा प्रश्न येतात फर्स्ट प्रश्न आहे कंडिशन झालाय कसं कंडिशन केलंय जप केंद्रात तू येऊन भटमामान सांगितलं तशीची सर्व लोकांना सांग का म्हणून स्वामीने खाली पडेला तुमका होतसा की आज ही उच्चारण खंची रीतीने घडतासा तुम्ही कहीं पडेया श्रीराम जय जय राम येत असताना श्रीराम जय जय राम म्हणून येताना कहीं पडेया श्रीराम जय राम आता सांगल्या भटमामान 13 अक्षर 13 अक्षर असे तसले रामतारक मंत्र तुम्ही जय राम कसं नसा ते कन्नड भाषा मराठी भाषेत जय राम दतलाय संस्कृतात जय राम जय रामच गाव आम्ही देवाला प्रार्थना संस्कृत भाषेत करते कन्नड भाषेत करते संकल्प करताची आम्ही देवनागरी करतात कृष्णार्पण करताची देवनागरी करतात आमको बळ जाऊ म्हणून देवनागरी करतात तर जप कन्नडात करतात देवा कळत म्हणा किंतु त्या अक्षर सांगल्याने श्रीराम जय राम म्हणून त्या अक्षर असतात तुम्ही जर 3 अक्षर काढले 10 अक्षर मात्र दिले जय राम केलं म्हणून पुढे ना 3 अक्षर गोविंदा देतात तो त्या केलं कशी प्रयोजन देतात आता त्या परिपाठ इतकं वर्ष तोंडात त्या जीपी त्याची रूढी जाऊन गेले जय राम आता त्या रूढी जर आम्ही चेंज कर काय केले थोडे दिवस भटमा मालू बसून येऊन भटमा कशी सांगतात तशी सांगते तशी तुम्ही आरंभ कर का कडे रूढी जाता जय राम गेले जय रामाक तुम्ही येतात तदनंतर आम्ही मुखावर विचार आमचे कसं आता सांगायचं आम्ही लागले की 550 दिवस गेले 110 दिवसाचे 5 फेज कोण दबले नूरा हत्तू
नुराहतु प्रति नुराहतु जाल्यानंतर एक विषय तुमगेल्या त्याक आमी प्रस्तुत करताची ना तुमगेल्या जप केंद्राक आमी इंस्ट्रक्शन दितात की आता तुम्ही ह्या रीतीने मुखार सुचे काढता पहिले तुम्ही अशी चलत आशिल्ले तुम्ही आता अशी चलया कडे कसं नाही आता एकपद जीएसटी आहे सिंपल जाऊन सांगतात एकपद जीएसटी आहे 28% झालाय 18% झालाय 12% झालाय 5% झालाय कडे जीएसटी काउन्सिल मीट जाहीर केले एव्हरी टाइम मीटिंग जाहीर केले तर आता निवडून गेले 28 अंक आशिल्ले ते किलो पदार्थ 18 हे काम पडेच किंतु ताकवले कशी महत्व दिले तशीच रामाल अभियान 550 दिवसात एक दिवस आयल्या पैकीची आम्ही ताका तितलेची गौरव तितले किंमत आमगे मठातर्फे आसा आमगे कमिटी तर्फे आसा सो तुमगेले लोकांक सांगचे जाता 550 दिवस आसा खंयचे तरी उत्सव आसा अनंतामुखी आसा गणपती परब आसा नवचंडी तुम्ही नवरात्री येता तंतु खंयचे तरी एक दिवस देवस्थान येत दिले त्या दिवशी जप कर आणि संतोष पाव बाकीच कसं विचार आम्ही तुम्ही सांगले थोडे सरप्राईज कसं नसा ते फेज बाय सांगले 110 फर्स्ट फेज सेकंड फेज थर्ड फेज फोर्थ फेज फिफ्थ फेज कसं नाही तरी काय करतात आम्ही त्या वेळेला एक सरप्राईज घेऊन त्या वेळेला आम्ही सांगताची आणि संपूर्ण अभियानात तुम्ही सहभाग घेताले तुम्ही योगदान दिताले योगदान म्हणजे कशी आमगे जप केंद्रात इतले आम्ही करचेच आमगे जप केंद्रात आम्ही इतले करतात म्हणजे तुमगे टार्गेट फिक्स केले आम्ही ह्या केंद्रात इतले करता ह्या केंद्रात इतले करता हे निश्चय आणि वैदिकान आमगे एक विचार असा केलो गामान तू वैदिकांनी नाच सो तसले गामान तू आमको वैदिकाले एक आवश्यकता असा ते गामान तू संदर्भ आयतना वचून गेलो तुम्ही हे अभियानात एक अवकाश तांके एक साथ वैदिकांनी कोण दिवका म्हणून हे एक विषय तुमगे तर आम्ही सांगतासाची त्या नेशीची मस्तीतले वैदिकांक काम आसा हेवकांक होत आसा तुमगे नांतुची तुम्ही जर एक ग्रुप कोण घेतले व्हॉट्सएप ग्रुप की आणि कसं नाही तरी आज मागे चर्चा आहे मागे तर तू वच दोघी लोकांना 30 रुपये तरी तुम्ही एक गाण तुम्ही घेऊन हे अभियान 550 दिवस कच्ची तशी तुम्ही प्रयत्न करता पण 550 वर्ष अखंड जाऊन गेलो परंपरा चालला असा 550 वर्ष आम्ही तुमका 550 दिवस अखंड जाऊन गेलो जॉब करचे सांगता सर विच इज हार्डली 1.5 years 550 years कितले आणि 1.5 years कितले सो आमको तसा थोडे त्रास देताले तेव्हा हर्षीची जायना थोडे त्रास थोडे त्याग थोडे भक्ती थोडे विश्वास हे जर केले आमकां राम पावता आता कुठलो विषय सांगता कित्याक करता स्वामी संकल्प स्वामीला तू विषय केला रामाला महत्व कसं आहे रामाला महत्व एक उदाहरण सांगताचे विभीषण रावणा पक्षाचो विभीषण रावणा पक्षाचो कोणी ताका वानर लोक ताका गौरव दिनाचे केन्ना हनुमंताक सीता अन्वेषण करचेशे पडे ते चुडामणी आणि दिवचेशिले सीता देवी लंका खंय आसा म्हणून सोचचेशे कोणाक हनुमंतू लंकाक उड्डून गेल वता उड्डून गेलतना कसं जालें की म्हळ्यार विभीषण ते राम मंत्र म्हणटा ते श्रीराम जय राम म्हणत होता आणि ताणें पसंत केलें की म्हळ्यार वणतीचेरी राम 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 खूब बरयता संपूर्ण वणतीचेरी संपूर्ण राममय आणि तो राम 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 म्हणून सांगत होता ते विभीषणाले रातचे आवासस्थानाचे लागीं हे राक्षस गण आनी म्हणटाशे कोणाले रावणाले सो तांकां राम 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 म्हणटाशे विशय तांकां कळ्ळे
विषय कळले ना ताण वचून कसं केलं तुम्हाला रावणाक वचून घेत सांगले कसं वचून सांगले तुगे भाव विभीषण तुगे शत्रू पडे तुगे शत्रू कोण राम निले ते शत्रूला नाव घेतासा राम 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 म्हणून घेतासा म्हणून सांगले असे विभीषणाकडे रामाक विषय पडून तर केलं मन आहे मागील भाऊ मागेले शत्रू पक्षाले नाम उच्चार करत असल्यामुळे पुढे नका शॉक केले पुढे ना आणि तशी जावता म्हणून सांगले पुढे गेलो कडे टाक दिसले एक गाव उचलून पडवले विषय भय किती त्यामध्ये राम म्हणून तो विभीषणाला राग चिठ्ठी पुढंच पडाय हे घ्याय सोडले पहिले काळात दिसली म्हणाले खैनी तरी एक राय खैनी बच्चस तरी ताका भोपर आस्थान गेलो तागे नाम एक ठेवचे शे की आस्थाना तो राम आणि आता सा तुलो कशी म्हणजे सूचक दिले विभीषणाने आस्थाना घरा घेता सुतना तशीच भोपर आस्थान गेलो राम आणि आता सा रावणाक जय जावो म्हणून असे सांगताना विभीषणाकडे मागेले घेता सा आता घरात तुझी तू कोणाला एक हॅक करतास औसपासूक विषय सांगणार सुरू करते तू कसं करताची मोबाईल आला तू कोणाला की फोन आहे एकदम तुम्ही कसं करतासाची मिस कॉल असते तुम्ही कसकी बोलत असायची फोन ना दिले लगेच फोनवर बोलत कशी ऍक्टिंग करता की ना कसकी एक प्लॅन करता तुम्ही ना कसं नाही एक विषय आहे बाप सुद्धा दाखवून नका म्हणून थांबून घालता की ना आता विभीषण आकळलाय की रावण मागेला घरात येतात आणि उडून केली राम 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 करे तुमगे लेखाना विभीषण कसं कर काशिले अडस तुम्हाला काशिले की ना तुमगे लेखाना रावण जले तागे घरात भीतर येऊन तागे वडती आणि पडले राम तुमगे बरेले रावण विभीषणाक सौता मारता नंतर आस्थानातून बाहेर काढतात सो विभीषण कसं करता तुमगे लेखाना राम बळले तू कसं आहे अडसून घालता की ना कुसून घालता की ना वय की नाही तुम्ही सांगा तुम्ही सांगण्याची बट तुमगे लेखाना कसं आहे कुसून घालता रावणात बळले कष्ट करतात बट विभीषणाना त्या पंडितीचे असे राम शब्द काढलेले नाही तुमगे लेखाना मूर्ख मुळे दिसतात हा मूर्ख आम्ही कसं करताची आम्ही शाळेत बघताना आम्ही घालील तसं ऊर्ध्व कोण राम पुसून घेत भीतर बघताचे घालील नाम पुसून घेत बघताचे सोडील शेंडी पडे तरी आम्ही काय करता आम्ही शेंडी कटकून घालतात बट साईडला तुला बरे कट बघताचे ह्या बरे साईडला कट बघताचे शेंडी काढून सोडताचे ठीक आहे तो चाळेता तो माका किडेता तो माका त्रास करता ते नाम पडेल पुढे कसकी तुमका ऑकवर्ड फील जाता पण एक नाम घेता ते नाम लायल्यार माका कसकी जी ह्या करता तुम्ही पुसून घेऊ भीतर बसता विभीषण शत्रू पक्ष जाऊन नासते पैकीची रामाने शब्द म्हणतील बसले पुसोच यांना हे तुम्ही लक्षात दवरलं का चौदू मनी आजकाल कोणकीच किती तांबे घालीले ऊर्ध्व कुंड ते पुसून घेतात नाम म्हणून पुसून घेतात त्याकडच्या बदल अशी नंतर होड अपराध करतात धर्माचे रक्षण नाही अधर्म करतात तुम्ही तशी करच्या बद नकाची चौदू आम्ही सांगायचे विभीषणा कसं ते राम म्हणतात आहे कुठूकडे राम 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 कडे मस्त हायपरटेन्शन शौचालय अशी कशी तुम्ही माझ्या शत्रू जाऊन असल्या रामाला नाव करायला अशी तशी कडे विभीषणा बरे भक्ती भावाना आणि सांगाय हा मी तुझे शत्रू पक्षाला नाव बरेल ना हा मी शत्रू पक्षाला नाव बरेल कोण सांगतो हे कसं राम राम बरेल कोण सांगेल हा मी त्या लेखात बरेल तो शत्रूने हा तुझे उच्चार करत हा मागे उच्चार कशी रे राम राम म्हणे रावण म्हणे म्हणून तरी मग हाऊस पाऊस कोण असा मागे हाऊस पाऊस ना मागे अन्न जाऊन नाशिका मागे पाऊस मागे वन्नीची मागे आवे त्यातून हाऊस पाऊस चिंतन करत असा रामा चिंतन करताना राम म्हणे रावण म्हणे
म्हणून रावण गेलो. म्हणजे अशी विभीषणाक वेगळे होत असा की राम शब्द अडसिलेले आमचीच अडसून गेल बदला तर तू ताणे राम शब्द अडसूचे गेला. राम शब्दाक खंयचेय उपाय काढले ताय अखंड जाऊन पूर कामगिरी ताण रक्षण केले. आता तुमकां दिसता सा की आम्ही जय जय राम म्हणतात जय जय राम म्हणतात कसं नाही जय जय राम कसं कांबर येता नीचे कसं नाही स्वामी कसं कशी आमचा त्रास होता सर नाही. तुमका करेक्ट दुधा गोडी कसं नस पडाय त्या आम्ही दिवस दूध पिले कसं गोड येतं पडाय त्या तुमका दिवस अश्वत्थामाक औस कसं करते मिळेल द्रोणाचार्याक तागे पुत्राक दूध दिवचे तसा वेगळेची तागे एक अवकाश उरना तर तू तिगे औस कसं करता शिले गोवा पिता सुद्धा घालले त्या अश्वत्थाक दूध म्हणून विवेचित आहे. तुम बघसा द्रोणाचार्य बाहेर त्या अश्वत्थामाक त्या दुधा पिटे गोवा पिता दुधा घालले ह्याची दूध पुता म्हणून विवेचित आहे. पण केन्ना अश्वत्थामा पांडव कौरवांकडे ताणे आस्थाना होता आणि आस्थाना गेली दिवस तरी केन्ना दूध पित पडाय त्यांना ताका कोणी नेता की मागे औषध दिले दूध नाही पिट्टा दूध द्या म्हणून अश्वत्थामा करता आणि खरे तुझी अश्वत्थामा ते करता पांडवांना देताना ते केन्ना दूध पित पडाय त्यांना हे खरे दूध म्हणून करता. कडे द्रोणाचार्य मागे पुत्राक दूध आणि तूप कामळे केली तो द्रोणाचार्य पांडवांक शिक्षण दिवची हे आमचे गेले गाय मिळाले आणि त्या गायचे दुधान अश्वत्थामाक बरे दूध देतात. द्रोणाचार्य पिता दूध गेले तसे नाही किंतु पुत्राक बरेचे दुधा बोटसान दिव कामळे केली ते वापसून त्याग केले. तशीची तुमका राम नाम मंत्राची गोडी बरे कामळे बरे उच्चार योगा त्या नामाच्या अक्षराला मात्र दुधा गोडी घोषित जाता. तुम्ही जय जय राम कोण केले म्हणजे पिता दूध पिल तशी जातात. आता आमगेर म्हणासा की स्वामी म्हणासा की आमगेर समाजात लोकांना ते दुधा गोडी अशी तसले रामतारक मंत्र त्रयोदश अक्षर असले रामतारक मंत्र म्हणता पिठाचे दूध त्याची गोडी ना तर त्या म्हणजे नाका तरी आम्ही हे अभियान किती असा. आता तुमका 550 दिवस किती कर 550 कोटी किती कर का भटमामान किती अनुकूल का रामतारक मंत्राचे वैशिष्ट्य कसं आहे कुटुंब विषय केले तर आम्ही प्रस्तुत केला असा. बहुतांश विषय केले तर आम्ही सांगितलं असा. आता तुमचे काम व्हॉट्सअप ग्रुप करता करायची तुमचे महत्त्वाची टीम करता करायची तुम्ही एक टार्गेट घालून द्यायची तुम्ही गावचे लोकांना वैदिकां वेगळी रामतारक मंत्राचा प्रचार करायची शनिवार येतात विशेष रीती करायची एकादशी आणि विशेष रीती करायची आणि तू कसले जावो 550 दिवसा इतरी 550 कोटी रामतारक मंत्र जप परिपूर्ण करून घेऊन 550 वर्ष तुल्याना परंपरा जेवून नाही सर्वही स्वाम्याक पण आम्ही सर्वही स्वाम्याक पडेल ना हार्डली उठ्ठ लोकांकडे 2 3 मॅक्सिमम 4 ना मॅक्सिमम 5 स्वाम्याक पडेल होतात. त्याचे किंता चढ कोणीही चढ स्वाम्याक पडेल तसं बघा. किंतु 550 कोटी अभियानात तुम्ही सहभाग दिले 550 वर्षाचे परंपरेची तुम्ही गौरव केले सुद्धा हे एक तुम्ही लक्षात ठेवा. 550 कोटी हे जगत अनुभव तुम्ही सहभाग दिले 550 वर्षाचे स्वाम्याक तुम्ही गौरव केले त्याचा देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करून घेतात. आणि आईची दिवसाचं इथलं वेळ काढून हे एक चर्चेत तुम्ही सहभाग घेऊन स्वाम्यांसाठी विचार मनात घेऊन येऊन तुम्ही कार्यप्रवृत्त करताय आणि बहुसंख्येनं तुमचे योगदान करताय. खाली योगदान मात्र नाही बहुसंख्येनं तुमचे योगदान करा. तुम्ही निश्चय करा आमगे जप सेंटरातलं 1% आमगे जप सेंटरातलं 2% आमगे जप सेंटरातलं 0.5% अशी कसं नाही तरी तुम्ही टार्गेट घालून घ्या. मोठे लोकांचे पर्सेंटाईल बघ नकायचे मोठे लोकांचे पर्सेंटाईल वेगळ्याकडे बाकी तुमका आम्ही चढ ह्या करता. सो तुम्ही आलोचन करा
आमगे आत 88 सेंटर मात्र आहे 88 सेंटर्स आहे 100 सेंटर्स कशी जाता आम्ही त्याचे अवलोकन करत असायचे आजपर्यंत 100% गावचे ओपीडी जिल्हे 88 लोकांना ओपीडी सेंटर्स आणि 10-15 सेंटर असतात ते मर्ज जावपाक नसाची केलो लोक अवकाश जायना म्हणून असा अभिप्राय अशी मस्ती विचार असा त्या आम्ही तुझी पटून डिस्कस करताय आणि तुम्ही एक काय करा आमगे लेखान 7 कोटी आमगे लेखान 5 कोटी आमगे लेखान 11 कोटी अशी तुम्ही जे एक संख्या घेतले तुम्ही जप केंद्रात त्यांना गावचे लोक जबाबदारी घेतात आणि त्यांनी दोन मारिया आमक 2 कोटी मागशी असा आम्ही करता म्हणजे एक उत्साह येता आणि त्या उत्साहान तुझी आमगेले रामतारक मंत्र संपूर्ण जाता आम्ही इतले एक आता तुझी गॅरंटी दिवस जाता असा खरी पडलेली फक्त लोकांना नावाचे गॅरंटी जाता असा आम्ही इतले गॅरंटी करायचं की कोण 550 कोटी रामतारक मंत्र जप अभियानात सहभाग घेता तांका प्रभू रामचंद्र देवाला मठ संस्थान आराध्य देवाला शाश्वत जाऊन आशीर्वाद मिळता म्हणून स्वामी रामाचे विश्वास असा आणि स्वामी यांनी सांगितलं राम करे काम हम बैठे आराम सो हम बोलत असा तुम्ही किती केले किती गॅरंटी सांगितलं की आम्ही राम तुमचे रक्षण करता आम्ही त्यातून तुम्ही हे अभियानात सहभाग घ्यायची बहुसंख्येनं तुम्ही हे जप करायची आणि प्रभू रामचंद्र देवाला आणि परंपरेचे सर्वही स्वामीला कृपा आशीर्वादात पात्र जाता म्हणून आम्ही अशी आलोचना करून गेलो ऐक सर्व लोक त्यांचे वैयक्तिक जीवनात रामतारक मंत्र जप अभियान केले निमित्तान तुमचं बर जाऊ आम्ही देवाला कशी सांगितलं तू गेले संकल्प घेतले तू गेले अभियान आरंभ केले तू गेले अभियान केले निमित्तान तांक बर जाले म्हणले की तुम्ही शब्द ऐकू का त्यास आणि आम्ही खंयचेही राम मंत्र म्हणले निमित्तान आम्ही चौडवान बर जाले आम्ही कुटुंबाक बर जाले आम्ही गावाक बर जाले म्हणजे कीर्ती तू घे आणि तू गेल वैभव तू वाढून घ्या आम्ही वैभव वाढायचं आम्ही बसू आम्ही कसं नाही आम्ही खाली 2 बसल्या मात्र वैभव वाढवून घ्यायचे तुम्ही तू गेल हातात तसा तू आम्ही विचार सांगते वैभव तुझे वाढवून घे अशी आम्ही देवाला प्रार्थना दवरलेला असा आणि तो आईच्या दिवसात आईबद्दल आम्ही परतून संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांना बर पडवो तुमच्या घरात तुम्ही करता सगळे उद्योग व्यवसाय तुमच्या गावात तुमच्या कुटुंबीय जीवनात नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत करो अशी देवचरित्र गुरुचरित्र प्रार्थना करीत आम्ही आशीर्वाद परम भाषणाच्या मंगल करीताची श्री कृष्णार्पण